Hello student, welcome in standard 7, subject general science, chapter number 18, sound, production of sound. Children, last period we have also discussed page number 118, oscillation and oscillatory motions with the example. Today we will discuss page number 121. Time period of oscillation and frequency. तर आपल्याला ऑस्किलेशनचा टाइम किती आहे आणि फ्रिक्वेन्सी मीन्स वारंवारता हे आपल्याला आज पाहायचं आहे. द टाइम रिक्वायर्ड बाय अन ऑस्किलेटर टू कंप्लीट वन ऑस्किलेशन इज कॉल्ड द टाइम पिरियड ऑफ ऑस्किलेटर. ओके, आपण एक वन ऑस्किलेशन पूर्ण करण्यासाठी जो टाइम लागलेला आहे तर त्याला आपण टाइम पिरियड ऑफ ऑस्किलेटर असं म्हणतो. इन प्रिव्हियस ॲक्टिव्हिटी आपण पाठीमागील एक उदाहरण पाहिलं होतं, हे ऑस्किलेटरी मोशन अँड ॲम्प्लिट्यूड. तर या उदाहरणामध्ये आपल्याला असं सांगितलं होतं की द ऑस्किलेटर्स ट्रॅव्हल्स द डिस्टन्स फ्रॉम द एक्स्ट्रीम पोझिशन V to the central position A and from there to the position C, then back again to A and from A to B. The time required by the oscillator to traverse the distance BACAB is the time period of oscillator in bracket capital T of the oscillator. The number of the oscillations completed by an oscillator in 1 second is called as the frequency of oscillations. तर या ठिकाणी आपण उदाहरणामध्ये पाहिलं होतं की म्हणजे याच्यामध्ये दाखवलेलं होतं की आपण जी मूळ स्थिती आहे, आपली मूळ स्थिती जी होती तर आपली मूळ स्थिती जी आहे ती तर ए दाखवलेली होती. तर या मूळ स्थितीपासून आपल्याला सीला जाण्यासाठी, सीकडे जाण्यासाठी परत सीकडून ए कडून बी कडून ए आणि सी असं आपण कंप्लीट पूर्ण केलेलं होतं. मग हा जो पूर्ण एक राऊंड पूर्ण किंवा वन ऑस्किलेट पूर्ण करण्यासाठी जो टाईम लागलेला आहे त्याला कॅपिटल टी असं म्हटलं जातं. आणि ऑस्किलेटरने एका सेकंदामध्ये असे किती ऑस्किलेटर पूर्ण केले त्याला फ्रिक्वेन्सी म्हटलं जातं. ओके, the total motion BACAB in the previous activity in one oscillation. ओके, मागील आपण आकृती जी पाहिली होती त्याच्यामध्ये BACAB जे आहे हे जे एकूण अंतर आहे तर त्याला वन ऑस्किलेशन असं म्हटलं जातं. फ्रिक्वेन्सी कॅपिटल स्मॉल n इज इक्वल टू 1/टाइम पिरियड ऑफ oscillator capital T means 1/T. Frequency is the number of oscillations occurring in 1 second. तर फ्रिक्वेन्सी कशाला म्हणायचं आहे तर एका सेकंदामध्ये किती ऑस्किलेशन्स पूर्ण झाले त्याला आपण फ्रिक्वेन्सी म्हणतो. द युनिट ऑफ फ्रिक्वेन्सी इज हर्ट्स. तर या फ्रिक्वेन्सीचं किंवा वारंवारतेचं एकक आहे हर्ट्स. 1 हर्ट्स मीन्स देअर इज 1 ऑस्किलेशन इन 1 सेकंड. तर 1 हर्ट्स केव्हा होतो, एका सेकंदातलं एक ऑस्किलेशन म्हणजे 1 हर्ट्स. ओके, 100 हर्ट्स मीन्स 100 ऑस्किलेशन इन 1 सेकंड. तर काही वेळा काही उदाहरणामध्ये एका सेकंदात 100 ऑस्किलेशन्स होतात. मग हे 100 ऑस्किलेशन म्हणजे 100 हर्ट्स किंवा फ्रिक्वेन्सी असं आपण म्हणूयात. तर या ठिकाणी आता ट्राय दिसमध्ये आहे तर ती तुम्ही घरीही करू शकता, सहज अवेलेबल आहे. तर या ठिकाणी आपल्याला साहित्य काय लागणार आहे बघूयात. तर टेक अ प्लास्टिक रूलर. तर या ठिकाणी तुम्हाला एक प्लास्टिकची स्केल आपण म्हणतो किंवा पट्टी म्हणतो ती घ्यायची आहे. अँड होल्ड वन ऑफ इट्स एंड प्रेस्ड डाऊन ऑन द टेबल ॲज शो इन द पिक्चर्स. तर आकृतीत दाखवल्याप्रमाणे टेबलावर अशी प्रेस करून ठेवायची आहे की जेणेकरून पट्टीचा बराचसा भाग जो आहे तो बाहेर आलेला तुम्हाला दिसेल. नाव
Ask your friends to press the free end of the ruler down and release it. तर आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या मित्राला एक घ्यायचे सोबतीला. तर मित्राच्या मदतीनं पट्टीचा जो मोकळा भाग आहे तर त्याला खालच्या दिशेनं दाबायला सांगितलेलं आहे, दाबून परत सोडायला सांगितलेलं आहे आणि त्याचं ऑब्झर्वेशन करायला सांगितलेलं आहे. ऑब्झर्व व्हॉट हॅपन. नाव प्रेस द रुलर विथ युअर फिंगर्स ॲट सच अ पॉईंट दॅट इट स्टॉप मेकिंग एनी साऊंड्स. तर आता तुम्हाला इथं या ठिकाणी काय करायला सांगितलं आहे की आता तुम्ही पट्टीच्या वरच्या पॉईंटला बोटाने दाबा, जेणेकरून पट्टीचा आवाज येणं बंद होईल. आता पुढं नाव पुल इन 10 सेंटीमीटर मोर of the ruler onto the table and repeat the actions. आता 10 सेंटीमीटरवरती पुन्हा ही पट्टी तिथं ठेवायची आहे आणि 10 सेंटीमीटरवरती ठेवल्यानंतर पुन्हा खालून एक स्केलला असं टिचकी मारायची आहे आणि टिचकी मारल्यानंतर आवाज त्याचा तयार होतोय का हे तुम्हाला चेक करायचं आहे. लिसन टू द डिफरन्स इन द फर्स्ट अँड सेकंड साऊंड्स. तर आता आकृतीमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे तर हे रुलर्स जे आहे तर त्याचं जे डिस्टन्स आहे ते आपण वाढवत गेलेलं आहे. सुरुवातीला जास्त घेतल्यानंतर कमी करत गेलेलं आहे. मग जसं डिस्टन्स बदलेल, मी 10 सेंटीमीटरला कसा आवाज येतोय, 15 सेंटीमीटरला आवाज कसा येतोय, 20 सेंटीमीटरला आवाज कसा येतोय हे चेक तुम्हाला करायचं आहे. याच्यामध्ये टेक नोट ऑफ द डिफरन्सेस इन द फ्रिक्वेन्सी अँड पिच द साऊंड. ऑल्सो टेक नोट ऑफ व्हॉट हॅपन बाय फर्दर डिक्रीजिंग द लेंथ ऑफ द फ्री पार्ट ऑफ द रुलर लिटल बाय लिटल. तर या ठिकाणी तुम्हाला काय सांगितलेलं आहे, आपण फ्रिक्वेन्सी आणि आवाजाची उंची जी आहे किंवा आवाज किती प्रमाणावरती येतोय तर याच्यामध्ये काय डिफरन्स पडतो का हे तुमच्या लक्ष देऊन बघायचं आहे किंवा लक्षात येते का. तर पट्टीची जी मोकळी जागा आहे, मोकळी जागेची जी लांबी कमी करेल तसा आवाजसुद्धा आपला कमी येतो, हे याच्यावरून सिद्ध होतं. तुम्ही ही घरीसुद्धा करून बघा म्हणजे तुमच्या डिटेल्स म्हणजे लक्षात येईल. तर यूज युअर ब्रेन पॉवरमध्ये काही क्वेश्चन्स विचारलेत. फर्स्ट क्वेश्चन इज, विल अ साऊंड बी जनरेटेड नो मॅटर हाव द रुलर इज केप्ट ऑन द टेबल. पट्टी टेबलावर कशीही ठेवली तरी त्याचा ध्वनी निर्माण होतो का तर नाही. तर आपल्याला पट्टी ठेवण्यासाठी किंवा स्केल ठेवण्यासाठी विशिष्ट प्रकारे ती निम्मी किंवा पूर्ण टेबलावरती न धरता निम्मी बाजूला मोकळ्या साईडला ठेवावं लागेल तरच आपल्याला आवाज येईल त्याच्यावरती टिचकी मारल्यानंतर. सेकंड क्वेश्चन इज देअर एनी कोरिलेशन बिटवीन द लेंथ ऑफ द फ्री पार्ट ऑफ द रुलर अँड द साऊंड जनरेटेड. तर पट्टीच्या मोकळ्या भागाची लांबी आणि त्याच्यातून येणाऱ्या आवाजाचा सहसंबंध असेल का तर येस. तर पट्टीची जेवढी मोकळी जागा जास्त असेल तेवढा आवाज जास्त येतो, त्याच्यामुळे दोन्हीचं कोरिलेशन आहे. थर्ड क्वेश्चन इज, इफ द रुलर इज प्लग while it is held with 25 centimeter of the table, does it make any sound? If there is no sound, look for the reason why it is so. जर तुम्ही टेबलावरती 25 सेंटीमीटर एवढी पट्टी ठेवली व 25 नंतर फक्त 5 सेंटीमीटर शिल्लक राहिला आहे भाग, तर आवाज तुम्हाला ऐकू येते का. आवाज जर येत नसेल तर त्याचं कारण शोधायला सांगितलेलं आहे. ओके, ही तुम्ही ॲक्टिव्हिटी घरी करून बघा. वेगवेगळे डिस्टन्स घेऊन डिफरन्स काय जाणवला ते सांगा. ओके, उर्वरित भाग आपण नेक्स्ट लेक्चरला पाहूया. थँक्यू.